भंडारा जिले की तुमसर नगर परिषद में निर्दलीय उम्मीदवार के रूप में चुने गए नगराध्यक्ष सागर गभने ने सांसद प्रफुल्ल पटेल और तुमसर विधानसभा क्षेत्र के विधायक राजू कारेमोरे की उपस्थिति में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को अपना समर्थन देते हुए पार्टी में प्रवेश किया। इस अवसर पर सांसद प्रफुल्ल पटेल ने सागर गभने का स्वागत किया। सागर भाऊ अतिशय एक उत्साही नवयुवक, त्यांनी माझ्यावरच विश्वास ठेवून आणि राजूभाऊवर विश्वास ठेवून आमच्या राष्ट्रवादीमध्ये काही 2-3 वर्ष अगोदर प्रवेश केला होता। आणि राजूभाऊ किती म्हणा पण ठीक आहे, त्यांनी योग्य जे काही तिथलं त्यांना स्थानिक निर्णय घेता आवश्यक होता ते घेतल्यानंतर कालच विजयी झाले आणि त्यांनी पहिल्या क्षणापासून सांगितलं की मी राष्ट्रवादीचाच आहे आणि राष्ट्रवादीच्याच झेंडाखाली मी काम करणार आहे। म्हणून मी आज सागरचा मनपूर्वक अभिनंदन करतो। नगर परिषद तुमसर के नवनिर्वाचित नगराध्यक्ष सागर गभने ने कहा कि भले ही उन्होंने चुनाव निर्दलीय उम्मीदवार के रूप में लड़ा हो, लेकिन वे पहले से ही राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता रही हैं। उन्होंने ये भी स्पष्ट किया है कि आगे भी वे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के साथ रहकर तुमसर शहर के विकास के लिए कार्य करते रहेंगे। तुमसरच्या आपल्याला काम करून दाखवायचे। आतापर्यंत अनेक नगराध्यक्ष झाले, म्हणजे जे पण होते फक्त ते बोलत होते की आम्ही हे करू ते करू, पण माझे सर्व प्रफुल्ल पटेल साहेब आणि माझ्या राजकारणातील देवमाणूस राजूभाऊ कारेमोरे साहेबांच्या नेहमी सांगणं असतं की राजकारण करताना 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा। आम्ही त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता आहोत आणि त्यांची आम्हाला शिकवणच आहे, आपल्याला फक्त जनतेमध्ये राहून जनतेची सेवा करायची आहे आणि जनतेचे कामं करायचे आहेत आणि तुमसर शहराचा सर्वांगीण विकास हा आमच्या फर्स्ट प्रायोरिटीमध्ये काम राहील आणि आम्ही ते करून दाखवू। यावेळेस आपला मोठ्या प्रमाणात उमेदवारी मागण्यासाठी गर्दी झाली होती आणि त्यांनी उमेदवारी एकालाच देता येतो, त्यानुसार ती देण्यात आली। आता पक्ष मोठा असल्यामुळे कार्यकर्ते जास्त असल्यामुळे मग कोणी अपक्ष वगैरे उभा होतोच। आपला सर्व नागरिकांनी आपला प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वावर आणि आमच्यावर आणि उमेदवारावर आपला विश्वास ठेवून मतदान केला, त्याच्यामुळे आम्ही ही निवडणूक जिंकू शकलो।